नमस्कार मित्रांनो, शोध रहस्याचा या चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण जो अनुभव ऐकणार आहोत तो माझ्या एका मित्राच्या नातेवाईकाला आला होता. त्याचे भाऊजी पुण्यामध्ये एका मोठ्या कंपनीवर चांगल्या पदावर कार्यरत होते. एके दिवशी ते त्यांच्या गावी आले होते. त्यांच्या गावी आल्यानंतर गावातल्या बऱ्याच जणांशी त्यांची ओळख झाली. त्यांच्या घरासमोर एक अशी व्यक्ती राहायची जिला गावातले सर्व लोक घाबरून राहत होते, कारण गावातल्या लोकांचे असे म्हणणे होते की ती व्यक्ती आपल्यावर करणी करते. काही कारणावरून माझ्या मित्राच्या भाऊजीचे त्या व्यक्तीसोबत थोडे वाद झाले होते. नंतर काही दिवसांनी ते पुण्याला परत गेले. परंतु जेव्हा ते पुण्याला परत गेले त्यानंतर ते थोडे विचित्र वागू लागले होते. आपली एवढी चांगली नोकरी सोडून दिली होती. काहीही कारण नसताना त्यांनी ऑफिसमध्ये वाद घालून आपली नोकरी सोडली. त्यानंतर ते घरीच राहत होते. आमच्या घरच्यांना थोडा संशय आला की कदाचित या बाईसोबत भांडण झाल्यामुळेच हा सर्व प्रकार घडला असावा. हिने नक्कीच त्यांच्यावर करणी केली असणार. त्यामुळे माझ्या मित्राच्या घरच्यांनी त्यांच्या ओळखीच्या असलेल्या एका व्यक्तीकडे भेट दिली आणि त्याला घडला सर्व प्रकार सांगितला. त्या व्यक्तीने त्यांच्या भाऊजीला पुण्यावरून लगोलग बोलावून घेतले. जेव्हा ते तेथे आले तेव्हा त्यांच्याकडे पाहता क्षणी त्या व्यक्तीला थोडं विचित्र वाटलं. त्याने त्यांच्या डोक्यावरनं 2 लिंबू मंत्रून काढले आणि जेव्हा ते लिंबू चिरले गेले तेव्हा त्यातून रक्त बाहेर आले. तो समजून गेला की नक्कीच यांच्यावर कोणीतरी करणी केलेली आहे. तेव्हा त्या व्यक्तीने त्यांना सांगितले, मी तुम्हाला काही मंत्र मारून हे लिंब देतो. हे लिंब आपल्या हातामध्येच ठेवा आणि ज्या कोणी व्यक्तीने तुमच्यावर करणी केली असेल त्याचा डावा डोळा अचानक फडफडू लागेल, तेव्हा तुम्हाला कळून जाईल की हा तोच व्यक्ती आहे. त्यावर मित्राच्या भाऊजीने होकार भरला. ते लिंबू मंत्रून झाल्यानंतर काही वेळाने ते त्या व्यक्तीजवळ गेले जो त्यांच्या घरासमोर राहायची. ती तेव्हा बाहेरच बसलेली होती. तिच्याकडे बघून त्यांना कळले की हिनेच आपल्यावर करणी केली आहे, कारण जेव्हा ते तिथे गेले तेव्हा तिचा डावा डोळा फडफड करत होता. ते परत त्या मांत्रिकाजवळ आले आणि त्याला म्हणाले की तुम्ही बरोबर बोलले होते, तिनेच ही करणी केली आहे. आता यावर काहीतरी उपाय सांगा. तसे त्या मांत्रिकाने येत्या अमावस्येच्या रात्री एक पूजा करायला सांगितली. जवळ असलेल्या स्मशानामध्ये ती पूजा त्यांना करायची होती. दिवस ठरविण्यात आला. सर्व विधीची सामग्री त्यांनी आणून घेतली आणि त्या रात्री ते तेथे पूजा करण्यास गेले. परंतु त्याने सांगितले होते की काहीही झाले तरी इकडे तिकडे बघायचे नाही. तुम्हाला बऱ्याच काही विचित्र गोष्टी दिसतील, पण त्या सर्व गोष्टीकडे दुर्लक्ष करा. तुम्हाला काहीही हानी पोहोचणार नाही. शेवटी अमावस्येची ती काळी रात्र आली आणि त्यांनी ती पूजा घालण्यासाठी स्मशानामध्ये आपले प्रस्थान मांडले. तिथे त्याने मध्यभागी त्या व्यक्तीला बसवून तिथे एक कवटी ठेवली होती आणि तो त्यावर पूजा करू लागला होता. जेव्हा ती पूजा सुरू होती तेव्हा त्यांना आजूबाजूला बऱ्याच विचित्र गोष्टी दिसू लागल्या होत्या. कोणती काळी सावली किंवा एखादी दुसरशी पांढरी आकृती. पण भाऊजींनी त्या सर्व गोष्टीकडे दुर्लक्ष केले आणि ते पूजा करतच राहिले. जेव्हा ती पूजा संपन्न झाली तेव्हा एक विक्षिप्त अशी किंकाळी परिसरात घुमली. जणू कोणाला तरी भयंकर वेदना होत होत्या. तेव्हा भाऊजींनी त्या मांत्रिकाला विचारले, आता सर्व ठीक झालंय ना? त्यावर त्याने होकार भरला. असेच काही दिवस लोटले. भाऊजींनी पुन्हा एके ठिकाणी नोकरी जॉईन केली आणि त्यांचे सर्व काही व्यवस्थित सुरू झाले. त्यांना त्या करणीनंतर थोडाफार त्रास व्हायचा, तोही आता बंद झाला होता. परंतु हा भयानक प्रकार इथेच थांबला नाही. एके दिवशी तो मांत्रिक
जवळ असलेल्या एका स्मशानभूमीजवळून जात असताना दुसऱ्या दिवशी सकाळी त्याचा मृतदेह त्याच स्मशानभूमीच्या जवळ असलेल्या पाण्यात आढळला. पोलिसांनी चौकशी वगैरे केली, पण त्यांना काही हाती लागले नाही. त्यांनी तिथले CCTV फुटेज पण चेक केले. त्यामध्ये तो इसम वाटेने जाताना तर दिसला, पण एका जागी CCTV फुटेज क्रॅश झाले आणि त्यानंतर थोड्या वेळाने CCTV फुटेज पुन्हा स्टार्ट झाल्यानंतर फक्त त्याचा मृतदेह पाण्यावर तरंगताना दिसत होता. आता पोलीस गोंधळात पडले होते की नेमका हा काय प्रकार आहे. त्याच्या शरीरावर कसलेही व्रण नव्हते. त्यामुळे पोलिसांनी त्या केसला आत्महत्या म्हणून घोषित केले आणि ती फाईल बंद करून टाकली. पण इकडे या मांत्रिकाचा मृत्यू होताच भाऊजींना तिकडे तो त्रास परत सुरू झाला. असे वाटत होते की ज्याने कोणे भाऊजीला त्रास द्यायला सुरुवात केली होती त्यानेच त्या मांत्रिकाचा काटा काढला होता आणि तो परत भाऊजींना त्रास द्यायला सज्ज झाला होता. या गोष्टीला बरेच दिवस लोटले आहेत, पण अजूनही माझ्या मित्राचे भाऊजी यातून उभरू शकले नाही आहे. त्यांना अजूनही तो त्रास तसाच होत राहतो.